नमस्कार. अभिरुची रेसिपीमध्ये मी नमिता आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत भरली वांगी आणि त्यासाठी लागणारे साहित्य हे खालीलप्रमाणे. जर सिंपल आणि छान रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर प्रथम मी काय केलेलं आहे, एक प्लेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी 1 वाटी बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे. तसेच त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे 1 अर्धी वाटी आणि 1 चमचा हळद. त्यानंतर मी 1 चमचा मीठ घेत आहे 1 चमचा. त्यानंतर मी 1 चमचा लाल तिखट. त्यानंतर कांदा लसूण मसाला 1 चमचा घेतलेला आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे थोडासा धना पावडर टाकलेला आहे आणि मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे. आता हे सगळं असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान असं एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर आपण आता ते वांग्यांमध्ये भरणार आहोत. मी वांगे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन त्याला कट करून ठेवली होती आणि आता ते आपण तो मसाला जो आहे तो आपण त्या वांग्यामध्ये भरणार आहोत. अशा प्रकारे मी सगळी वांगी भरून घेतलेली आहेत. आता मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आता मी 2 ते 3 चमचे तेल टाकत आहे. आता त्यामध्ये ही वांगी सोडायची आहेत एक एक करून. आणि त्याला आता आपण मिक्स करून घेणार आहोत. छान अशी परतून घ्यायची आहे ती वांगी. मी आता 2 मिनिटांसाठी याला झाकून ठेवणार आहे. एक 2 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहणार आहोत. बघू शकता तुम्ही वांग्यांचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आपल्याला हे सुक्क वांग करायचं नाही, आपल्याला थोडंसं सलवलीत वांग करायचं आहे. तर त्यामध्ये आता मी जो आपला राहिलेला मसाला आहे तो मी आता यामध्ये टाकत आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी यामध्ये थोडं पाणी टाकणार आहे. तुम्हाला किती पातळ हवंय त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आता मला हे वांग थोडंसं घट्टसर हवंय, त्याच्यामुळे मग मी 1-2 वाटी मी पाणी यामध्ये एकदा मिक्स करणार आहोत आपण. आता आपण याला 10 मिनिटांसाठी आपण पुन्हा झाकण मारून ठेवणार आहोत. 10 मिनिटांनंतर बघू शकता छान अशी उकळी फुटलेली आहे आणि छान अशी तरी आलेली आहे. आता त्यावर मी कोथिंबीर टाकलेली आहे. पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घेतली आहे. ही झाली आहे आपली वांग्याची भाजी तयार.